रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। नमस्कार, मी प्रियंका, आपण पाहताय न्यूज 24 सह्याद्री। पाहुयात अहमदनगर शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी शहराची खबरबातमध्ये। अहमदनगर महानगरपालिकेच्या 4 कर्मचाऱ्यांना अनुकंपा तत्वावर गट ड मध्ये नेमणूक नियुक्तीपत्र महापौर रोहिणी शेंडगे यांच्या शुभ हस्ते देण्यात आले। प्रसंगी कर्मचाऱ्यांनी आपल्या मनपाच्या नियमाप्रमाणे सेवेमध्ये प्रामाणिकपणे काम करावं व मनपाचंही जोपासावं, तसेच नियमित व वेळेमध्ये नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यात यावे असं महापौर रोहिणी शेंडगे यांनी यावेळी सांगितलंय। याप्रसंगी माजी विरोधी पक्षनेता संजय शेंडगे, नगरसेवक श्याम नळकांडे, राजेश लयचेट्टी यांसह अनेक जण उपस्थित होते। प्रभाग क्रमांक 6 मधील बालिकाश्रम रोड साई कॉलनी येथे रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय। यावेळी विकास कामांसाठी नागरिक एकत्रित येत आहेत, त्या माध्यमातून शहर विकासाला चालना मिळेल। आता लवकरच मनपाच्या स्वतःच्या मालकीचं नाट्य संकुल उभं राहत आहे, ही राज्यातील बहुमनाची बाब आहे। सर्व संयुक्त शहर विकसित करायचं आहे असं प्रतिपादन यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी केलंय। याप्रसंगी नगरसेविका वंदना ताठे, विलास ताठे, चेतन भळकट, उद्योजक विजय निकम, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। केडगावच्या शाहूनगरमधील राजेंद्र नगर इथे अंतर्गत ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ ज्येष्ठ नागरिक आसाराम जगदाळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलाय। केडगावमधील शिवसेनेचे सर्व नगरसेवक शिवसेना व महापौर रोहिणी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली केडगावमधील समस्यांची दखल घेत त्याचा निपटारा करण्यात येत आहे। केडगावमधील वसाहतींमध्ये नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्याने इथे वास्तव्याला येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून केडगावची लोकसंख्या झपाट्याने वाढताना दिसून येत आहे। शिवसेना नगरसेवकांनी रखडलेल्या कामांना गती देत नवीन विकास कामांचा धडाका लावलाय, त्यामुळे जनतेच्या चेहऱ्यावर आनंद आहे। स्थानिक नगरसेवकांनी जनतेशी नियमित संवादात्मक चर्चा केल्यामुळे समस्या समजून त्याचा निपटारा होत आहे असं चित्र सध्या केडगावमध्ये पाहायला मिळत आहे असं प्रतिपादन यावेळी जगदाळे यांनी केलं आहे। याप्रसंगी नगरसेवक अमोल येवले, विजय पठारे, नगरसेविका श्रीमती सुनीता कोतकर यांसह अनेक जण उपस्थित होते। अहमदनगर शहर व तालुका केमिस्ट असोसिएशनच्या कार्यकारिणीची सन 2022 ते 2025 वर्षासाठी नुकतीच निवडणूक पार पडली आहे। या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अभय गुगळे, अनिल गांधी व जयंत रंगा यांनी काम पाहिले। ही निवडणूक ही 21 जागांसाठी होती। या निवडणुकीमध्ये मागील कार्यकाळातील अध्यक्ष दत्ता गाडळकर यांच्या नेतृत्वाखालील केमिस्ट सेवा पॅनलने सर्वाधिक जागा जिंकून या निवडणुकीमध्ये दणदणीत विजय प्राप्त केलाय। यानंतर नवनियुक्त कार्यकारिणीची सदस्यांची सभा होऊन यामध्ये पदाधिकारी निवडण्यात आले आहेत। नवनियुक्त कार्यकारिणीने मागील कार्यकाळातील अध्यक्ष दत्ता गाडळकर यांची पुन्हा पुढील कार्यकाळीकरता अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली आहे। त्यानंतर नूतन अध्यक्षांनी कार्यकारिणी जाहीर करीत उपाध्यक्ष भरत सुपेकर, सचिव मनीष सोमानी, सहसचिव मनीषा महेश आठरे व खजिनदार मनोज खेडकर या पदांची नियुक्ती केली आहे। सार्वजनिक ठिकाणी तिरट जुगार खेळणाऱ्या अड्ड्यांवर कोतवाली पोलिसांनी छापा टाकला। यात 5 जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 6,000 रुपये रोख रकमेसह जुगाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय। कोतवालीचे पोलीस निरीक्षक संपत शिंदे यांना माहिती मिळाली होती की रेल्वे स्टेशन रस्त्यावरील लोखंडी पुलाच्या आडोशाला काही जण जुगार खेळत आहेत। त्यांनी गुन्हे शोध पथकाला कारवाईचे आदेश दिले। या पथकाने मंगळवारी दुपारी 3 वाजता या ठिकाणी छापा टाकला, त्यावेळेला 5 जण या ठिकाणी गोल रिंगण करून पत्त्यांवर जुगार खेळताना त्यांना आढळून आले आहेत। पोलीस अंमलदार सुजय हिवाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दीपक वाघमारे, शेखर भिंगार दिवे, धनेश चव्हाण, चंद्रशेखर खुडे, विजय कांबळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय। या बातमीसोबतच शहराची खबरबातमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, मात्र पाहत राहा न्यूज 24 सह्याद्री। शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर।